नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटे तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून समजत असेल की आज आम्ही तुम्हाला काय दाखवणार आहोत। तर मित्रांनो, आज आमच्या गावातली म्हणजे लास्ट होली आहे, म्हणजे मोठा होम, तर त्याची तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आम्हाला म्हणजे कोरोनामध्ये या म्हणजे जास्त काय आम्हाला मोठा सण साजरा करता येणार नाही, हा सण म्हणजे होलीचा पण, तर त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू, म्हणजे आम्हाला दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवू आम्ही। तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर मित्रांनो, चला आमच्या होलीवर आता माणसं पुढे पोचलेले आहेत, तर आम्ही आता होलीवर जात आहोत। तर तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत शेवटपर्यंत बघा। इथूनच खाली मी होलीवर जाता, तुम्ही नाही येत हो, नका येऊ। ए मोठ्या काठ्या आणल्या ना, लवकर लवकर चले। आम्हीच मारला सेंट बिन, वास येतो ना गावाचा म्हणून। तर मित्रांनो, आमची होली आता आलेली आहे, अजून कोण आला नाही, एवढं जोरातच बोलतो ना। व्हाइट पूरा के व्हाइट पूरा के जातो मी फाक बोलायला। मी जातोय, होय इथं थांब, इथं थांब, मी जातोय। काय करायचं आहे? अरे फक्त या पुरता तर जाऊ दे, काय बोलतात तू माणस नाही, तू येत नाही आता। चेतन आहे ना, चेतनची बॅट मग जा, तू जा आणि बघू।
पकडून बघ. मला का पकडायचं प्रत्येक नाही दे. तुझे मित्र तिथे ना तिथे व्हिडिओ बेकार करून टाकला. Last work करतो
हे बाबा इथेच बसले तर तिकडे का नाही गेले? हो हे काय मुंबईशी आले हा ना? हे बाबा आज तिथे जायचं पाहिजे. मुंबईशी आले असतं वेगळी गोष्ट आहे. Sonia,
बरोबर दीपावली होऊन गेलं. काय करू? लागला मला. पहिल्यांदा मुंबईला गेल्या. दरवर्षी जास्त फेऱ्या फिरतात. आज एकच फिरला, नशीब एकच फिरला. अविनाश दुसरा फिरवला. ऐकू मी जास्त फिरलो. हा मागवलं आपल्या इकडे काय माहिती साड्या चालल्या. अरे मला पण फोन दिला. मी मला घेत होता फोन. मला जाऊन दे. कुणाला तरी डोक्याची घातली का ती. अरे नाही आम्ही लोक जायचो काळात मजा आली ना.
हे पोपट आपल्या दोघांची केस सोडली जातात. अरे मी बोलला कशाला